सर्वसामान्य माणसाला जीवन जगताना असंख्य अडचणींना सामोरं जावं लागतं. कधी व्यवस्थेविरोधात तर कधी प्रशासनाच्या विरोधात लढावं लागतं. सर्वसामान्य नागरिकांसमोर तीन आशेची किरणं असतात: न्यायालय, पोलीस आणि प्रशासन. आपल्या हक्काची लढाई लढताना वेळोवेळी न्याय मागण्यासाठी फिरावं लागतं. मात्र प्रत्येक व्यक्तीला न्याय मिळतो असं नाहीये. सर्वसामान्य जनतेचं शोषण हा मूळ हेतू बदलला नाही, तर शोषणाच्या या व्यवस्थेतील अनेक पैलू विविध मार्गाने समोर येत असतात आणि यामध्ये भरडला जातो तो फक्त आणि फक्त गरीब माणूस. याचा प्रत्यय दापोली तालुक्यातील टाळसुरे तेलीवाडी येथे आलाय. ही घटना गुरुवारी 7 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता घडली. दापोली तालुक्यातील टाळसुरे तेलीवाडी येथे राहणाऱ्या मिलिंद थोरे आणि मृणाली थोरे यांच्यावर कोयतीने हल्ला झाला. हा हल्ला आरोपी अमोल थोरे याने केलाय. त्याच्या विरोधात दापोली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र गुन्हा दाखल झाल्यानं ह्या कुटुंबियांचे सर्व प्रश्न सुटतील का असं नाहीये. आजही हे कुटुंब या घटनेमधून सावरलेलं नाहीये. आम्हाला न्याय कधी मिळणार असा सवाल त्यांच्या डोळ्यामध्ये आजही कायम आहे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. जर न्याय मिळत नसेल तर मला स्वतःला पोलीस स्टेशनच्या समोर जाळून घेईल. आमचं वाडीचं 7 तारखेला काम चालू होतं साफसफाईचं. त्यावेळी अमोल थोरे तिथं आला, आमच्याजवळ उजत खायला लागला. तिथे त्यांनी एका आमच्या भावकीतल्याच माणसाकडनं कोयती ओढून घेतलं आणि तो आंब्याची कलमं आमची 3 वर्षाची तोडायला सुरुवात केलं. त्यावेळी आम्ही दोघं जण नवरा बायको तिथं अडवायला गेलो त्याला, आमची नुकसानी करतोय म्हणून. त्यावेळी त्यांना दगडीवर आपटून त्यांच्या कोयतीचे 2 वार केले. 3रा वार मी माझ्या हातावर झेलला. माझ्या हाताला पण मोठी दुखापत झाली. 4 टाके पडलेत. मिस्टरांच्या डोक्यावर 5 टाके पडलेत. अशी मोठी दुखापत होती. आणि ज्यावेळी आमचा हा प्रकार झाला त्यावेळी मी बेशुद्ध पडले तिथं रक्त बघून. माझ्या मिस्टरांनी तशीच मला गाडीत भरून त्यांनी पोलीस स्टेशनला नेलं. ते पण रक्तबंबाळ झाले होते. त्या अवस्थेत त्यांनी आम्हाला पोलीस स्टेशनमधून सहकार्य त्यावेळी आम्हाला व्यवस्थित भेटला. त्यांनी लगेच आम्हाला सरकारी दवाखान्यात उपचारासाठी पाठवलं. त्यानंतर ह्या माणसाला, हा अमोल थोरे आहे, तो दुसऱ्या दिवशी लगेच जामिनावर सुटला. छोटी छोटी कलमं लावून सुटला. आणि ह्या माणसाने, अमोल थोरेने, आमच्यावर आधी पण असे प्रकार मारहाणीचे केले नाहीत. पहिल्यांदा मला 2021 मध्ये त्यांनी मला रस्त्यावर आडवी पाडून लातेने त्याच्या पूर्ण कुटुंबाने मारलं. माझ्या मुलग्याला, माझ्या नवऱ्याला पहिली मारलं होते. आता ही दुसरी केस. आता त्यांनी कोयती घातलं नाही. 3ऱ्यांदा तो ठार मारू शकतो अशी भीती आम्हाला, आमच्या कुटुंबाला याच्यापासून. आणि त्या पोलीस ज्या दिवशी मी हे जाब विचारायला पोलीस स्टेशनला गेले त्या टायमाला पोलिसांनी मला सांगितलं आवाज करू नका. जी वरनं आम्हाला रिपोर्ट आले तेच आम्ही त्याच्यावरनं हे लावले, त्यांना कलम लावलंय. आणि एवढी काय मोठी दुखापत नाही असं त्यांनी मला सांगितलं. मोरे साहेब मला म्हटले तिथं की जर आवाज केला तर तुमच्यावर आम्ही इन्सी टाकू. असे जर प्रकार होत असतील तर आम्ही न्याय कशाला पोलिसांच्या इथं मागायला जायचा. जर तो 5व्यांदा त्याची जर केस त्यांच्या इथं पोलीस स्टेशनला जाते तर अशा माणसावर काहीतरी कारवाई व्हायला पाहिजे. एक तहसीलदार कार्यालयात त्याच्याबद्दल केस झाले चॅप्टर, त्यावेळी पण तो हजर 2 वेळा झाला, नंतर झालाच नाही हजर, तरी पण त्याच्यावर कुणी कारवाई केलं नाही. आता हा 2ऱ्यांदा केलं नाही. ह्याच्या पुढं पण होऊ शकतो असं आहे. तर आम्हाला ह्या व्यक्तीपासून धोका आहे. आणि त्यांनी ज्या दिवशी पंचनाम्याला आलेत पोलीस त्यावेळी पोलिसांनी इथं पंचनामा केला. त्यात त्यांनी कोयती स्वतःच्या घरातली दिली नाही. कोयती ही दुसऱ्याची आहे. त्यांनी तपास कुठल्या पद्धतीने पोलिसांनी केलं नाही हे आम्हाला पण समजत नाही. आणि आम्ही गोरगरीब जर ह्या गोष्टीत जर भरडले जात जर आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. जर न्याय मिळत नसेल तर मला स्वतःला पोलीस स्टेशनच्या समोर जाळून घेईल. अमोल थोरे या व्यक्तीने 1 वर्षापूर्वी आमच्या पूर्ण कुटुंबियावर सकाळी 7:30 वाजता येऊन हल्ला केला होता. माझ्या पत्नीला, मला, माझ्या मुलग्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली होती. आणि त्याची आम्ही कंप्लेंट, त्याच्या विरुद्ध कंप्लेंट आम्ही 3-4 कंप्लेंट त्याच्या अगोदर नोंद केलेल्या आहेत. आणि पोलिसांनी त्याची काहीच दखल नाही. ह्याचाच फायदा घेऊन त्यांनी ज्या दिवशी आम्ही गोकुलाष्टमीच्या दिवशी वाडीचं काम चालू असताना पूर्ण झालेलं होतं वाडीचं काम, वाडी घरी जायला निघाली असता त्यांनी तिथे येऊन कुरबुरी काढली आणि एका व्यक्तीच्या हातातून कोयती हिसकावून घेऊन आमच्या परसावातली कलमं तोडायला लागला. तेव्हा आम्ही दोघं उभे त्यांना प्रतिकार करायला गेलो.
प्रतिकार करीत असताना प्रतिकार करत असताना त्यांनी माझ्यावर 2 कोयतीने सपासप वार केल्याने माझ्या तिसरा वार माझ्या मिसेसने हातावर झेलला आणि दोघं पण आम्ही रक्ताच्या थारोळत असताना मी स्वतः गाडी चालवून पोलीस स्टेशन घातला. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलिसांनी आम्हाला उपचारासाठी कॉटेजला पाठवले. त्याच्यानंतर दुसऱ्या संध्याकाळी आम्हाला कंप्लेंट लिहून घेतली आणि तिसऱ्या दिवशी त्यांनी पंचनामा करायला आलेल्या पंचनामा झाला. त्यावेळेला पंचनाम्यात जी कोयती वापरली होती ती नेता दुसरी त्याच्या घरातली कोयती त्यांनी दिली आणि ती कोयती तशीच अजून तशीच आहे. त्यांच्या म्हणजे ज्या मालकाची कोयती आहे ती अजून घरी जप्त केलेली नाही. म्हणजे पोलीस कुठल्या पद्धतीने तपास करत आहेत, म्हणजे कोणाला पाठीशी घालत आहेत, हे म्हणजे कुठल्या पद्धतीचा तपास चाललेला आहे हे तर पण आम्हाला समजत आहे. आणि ह्या व्यक्तीपासून आम्हाला सतत त्रास होत आहे. 3-4 वर्ष आमचा कुटुंब त्या दडपणाखाली वावरत आहे आणि आम्हाला ह्या व्यक्तीपासून जीवाला, आमच्या कुटुंबाला, माझ्या मुलाबाळांना सगळ्यांना धोका आहे. त्यामुळे पोलिसांनी वेळीच त्याची दखल घ्या, नाहीतर आमच्या कुटुंब काय म्हणजे हेच आहे, काहीच करू म्हणजे आम्हाला काहीच म्हणजे काही करायची ही नाही, म्हणजे कुठला धंदा पाणी करण्याची पण आमची ही नाही. आणि अशा पद्धतीने आमचा रोजगार पण त्यांनी बंद करायचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे पोलीस वेळीच दखल नाही घेत, त्याच्यामुळे तो मोकाट सुटला आणि जामिनावर सुटून चांगला ह्याच्यासारखा वावरत आहे. मी माझं सर्वस्व गमावलं. आजची पहिली घटना नसून याआधी देखील आमच्यावर ह्या व्यक्तीनं हल्ला केला. आम्ही वेळोवेळी तक्रार केली, मात्र आम्हाला अजूनही न्याय मिळालेला नाहीये. न्याय मागता मागता आमचं कुटुंब एक दिवशी रक्ताच्या थारोळ्यात असेल तेव्हा हे पोलीस आम्हाला न्याय देतील का, असा सवाल मृणाली थोरे यांनी उपस्थित केलाय. साहेब, आम्हाला न्याय मिळेल का, असा प्रश्न कोकण कट्टा लाईव्हशी बोलताना त्यांनी उपस्थित केला. अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत असून आणखी किती दिवस आम्हाला न्यायासाठी वाट पाहावी लागेल अशी भावना देखील त्यांनी व्यक्त केली. कोकण कट्टा लाईव्ह, दापोली आणि सोबतच कोकणातील सर्व बातम्या पाहण्यासाठी कोकण कट्टा लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा.